प्रत्येक स्वराला आणि व्यंजनाला एक नाव आणि एक आवाज असतो. आपण इंग्रजीमधील 5 स्वर आणि 21 व्यंजने अशा या 26 अक्षरांची नावे आणि आवाज काय आहेत हे आता शिकूया. स्वरांचा आवाज. स्वर ए, स्वराचे नाव ए, प्रारंभिक आवाज ए, इतर आवाज अ, आ, ए, अ. स्वरी, स्वराचे नाव ई, प्रारंभिक आवाज ए, तर आवाज अ, ई. स्वराय, स्वराचे नाव आय, प्रारंभिक आवाज ई, तर आवाज आई, अ. स्वर ओ, स्वराचे नाव ओ, प्रारंभिक आवाज अ, इतर आवाज अ. स्वर यू, स्वराचे नाव यू, प्रारंभिक आवाज अ, तर आवाज उ, ऊ. व्यंजनांचा आवाज. बीचा आवाज ब, सीचा आवाज क किंवा स, डीचा आवाज ड किंवा द, एफचा आवाज फ, जीचा आवाज ग किंवा ज, एचचा आवाज ह, जेचा आवाज ज, केचा आवाज क, यळचा आवाज ळ किंवा ळ, यमचा आवाज म, यनचा आवाज न किंवा न, पीचा आवाज प, क्यूचा आवाज क्व, आरचा आवाज र, यचा आवाज स, टीचा आवाज ट, व्हीचा आवाज व किंवा व, डब्ल्यूचा आवाज व किंवा उ, एक्सचा आवाज स, वायचा आवाज य, झडचा आवाज झ किंवा झ. आम्ही होतोय इंग्रजी साक्षर या उपक्रमाचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.